ही आपली राईड 500 ची होती, 1000 ची राईड असते आणि 2000 ची राईड असते. 3 राईड आहेत. चलो बाय, थँक्यू. तुम्ही कुठे बसलात, कुठून बसलात, कुठपर्यंत आलात? इथून बसूनच इथे आलो. अच्छा, कसं वाटलं? मस्त वाटला. चला तर मरीन ड्राईव्हला बसूया. चला. आज संडे आहे ना, किती गर्दी आहे बघा. जरा बसूया चला. नमस्ते सर्वांना. आता भाई आणि मी ना बदलापूरवरून हुबळीला आलो आहे. जरासं आमचं काम आहे म्हणून. आणि माझी आई आणि आई म्हणजे दोन्ही आई बदलापूरलाच आहे. मग घरी आता गप्पा मारत असतील, काय करत असतील ते करत असतील. दिलू, ही बघा आमची दिलू. चलुडी आम्ही आलो आम्ही बब्बू. चलो पप्पी दे, पप्पी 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 पप्पी. दिलू टाटा. आणि चलो मी बाय. बदाम खाते. खा. चला जाऊया का? आणि वेळ बघा, आज संध्याकाळचे किती वाजलेत? 7:30. पटकन ट्रेन पकडायची, रस असली ट्रेनला. आम्ही पाणी आणि मी पाणीपुरी खाल्ली येताना ना, येताना दोघांनी पाणीपुरी खाल्ली. मार्केट भरलं नाही, खाली आहे मार्केट आज. हाय करा कॅमेराला, हाय करा. नाव सांगा, नाव. अनुष्का पंडित, अथर्व पंडित. आणि आपण कुठे आलो काजल? हे बदलापूरला जत्रेत. आम्ही पण रत्नागिरीचीच आहोत. कशी फुलं होती ना गावी? 100 रुपये फक्त. हा कलर अलग. ये नहीं, कलर दिखाओ, दूसरा कलर दिखाओ. ग्रीन नको घेऊ. नको, दूसरा दिखाओ ना. ये ब्राउन आहे ना. अरे ब्राउन नाही ते छोटे आहेत. ते ब्राउन आहे. हा नको ना. का चांगला आहे. अरे उलट डाग बी पडला दिसणार नाही. काजलने पण आज बघा न्यू ड्रेस घातलेला आहे. हे तिच्या सिस्टरचा गिफ्ट आहे, है ना? एकदम छान. जरा फिर अशी गोल. आणि किती बघा, सकाळचा नाश्ता आणि सकाळचं औषध. एक त्याच्यात आपली पोटाची गोळी आणि एक बीपीची गोळी, बरोबर? काजलच्या इकडे आम्ही ब्लाऊज शिवायला आलोय. का शिवायला आलोय? आईचा ब्लाऊज होता ना, तो आईलाच बर्थडेच्या दिवशी घालायचा आहे, तर तो घ्यायला आलोय आम्ही. ब्लाऊज आणि साडी. आणि आम्ही खाऊ काय घेतलं दाखवा. आज आम्ही घरी काय जेवण नाही बनवलेलं आहे, सर्व वैताग. भात बनवलाय घरी. हां. आणि भाजी आणि चपाती घेतली. भाजी चपाती आम्ही विकत घेतली आहे. हो. तर काय, कोणती भाजी आहे ही? ही पनीर का ते पनीर कढाई ना. हां. पनीर कढाई मग कढई कुठे आहे? त्याच्यात आहे घरी. आता घरात टाकायची पनीर, मग पनीर कढाई झाली. हा काय? होय. आता बघा, मी आणि ओंकार मार्केटमधून आलोय आणि खास मी माझ्या बर्थडेसाठी काहीतरी प्रोडक्ट घेतलाय. मामा अर्थचा लिपस्टिक्स. तर हे बघा, इकडे माझ्याकडे टोटल 7 मामा अर्थचे लिपस्टिकचे शेड्स आहेत. त्याचे सगळे माहिती मी तुम्हाला आता सांगते. तुम्ही पण हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. सर्वांना आपल्या लिप्सवर कलर्स तर आवडतातच, कारण त्यामुळे एक लुक कंप्लीट होतो. पण असे काही लिप्स कलर जे बर्स्ट होत नाही आणि ट्रान्सफर होत नाही, हे भेटणं खूप कठीण असतं. पण असे ट्रान्सफर प्रूफ लिप कलर शोधायला खूप कठीण जाईल, ज्यांनी आपले लिप्स स्ट्रेची, फ्लेकी आणि ड्राय नाही ठेवणार. आणि हे खूप ग्रेट असेल जर आपल्याकडे एक अशी लिपस्टिक असेल जे ट्रान्सफर प्रूफ असेल आणि हार्मफुल केमिकल्स आणि टॉक्सिन्स पासून सुद्धा फ्री असेल. सो मी तुम्हाला इंट्रोड्यूस करते मामा अर्थचं हायड्रा मॅट क्रेयॉन ट्रान्सफर प्रूफ लिपस्टिक, जे रिच आहे इन कलर्स आणि हे आपल्या लिप्सवर स्टे करतं भरपूर वेळासाठी, म्हणजे पूर्ण दिवसच तुम्ही बोलू शकतात. आणि विथ हायड्रेटिंग ऑफ 12 hours. आणि हे स्पेशली फॉर्म्युलेटेड आहे बिना हार्मफुल केमिकल्स आणि टॉक्सिन्स पासून, जे आपण डेली बेसिसवर यूज करू शकतो. आणि यात आहे आर्गन ऑइल, ज्यामुळे आपले लिप्स नेहमी नरिश्ड राहतात आणि ड्रायनेस होण्यापासून सुद्धा वाचवतात. यामध्ये आर्गन ऑइल असल्यामुळे आपले लिप्स डीपली हायड्रेटेड राहतात. या लिपस्टिकचं वन स्ट्रोक खूप इझिली लागतं आणि आपल्याला हे ना वाऱ्यासारखं एकदम हलकं वाटतं. आणि हलकं वाटल्यामुळे आपण हे रोज डेली बेसिसवर यूज करू शकतो. मामा अर्थचे हे लिपस्टिक वॉटरप्रूफ आणि ट्रान्सफर प्रूफ आहे.
12 आवर्स हायड्रेशन आहे, 12 आवर्स लॉंग स्टे सुद्धा करतं, लाईट वेट फेदर लाईट आहे आणि 1 स्ट्रोक ॲप्लिकेशन इंटेन्स कलर पे ऑफ आहे. या लिपस्टिकमध्ये 2 की इन्ग्रेडियंट आहे. पहिला आहे आर्गन ऑइल, ज्यामध्ये विटॅमिन ई आणि विटॅमिन ए आहे. यामुळे आपले लिप्स नेहमी मॉइश्चराइज राहतात आणि लिप्सला डीप कंडिशनिंग सुद्धा मिळतं. याचं सेकंड की इन्ग्रेडियंट आहे हायलोरेनिक ॲसिड, ज्यामुळे आपले लिप्सचं हायड्रेशन नेहमी लॉक राहतं. डेली बेसिसवर तुम्ही हे प्रोडक्ट यूज करण्यात काहीच चिंता करायची गरज नाही आहे, कारण की हा प्रोडक्ट सेफ सर्टिफाईड बनवलेला आहे, जो एक पुरावा असतो की हा प्रोडक्ट केमिकल, टॉक्सिन्स आणि पॅराबिन फ्री आहे. तर मिळवा तुम्हीही सुंदर मॉइश्चराइज्ड आणि नरिश लिप्स, ते सुद्धा एका सिंगल स्वाईपने. मग का आपण चूज करायचं बिटवीन लॉंग लास्टिंग कलर्स आणि हायड्रेटेड लिप्समध्ये, जर तुम्हाला हे दोन्ही एकसाथ मिळत असतील तर आता तुम्ही चूज करा या 7 ॲपिलिंग शेड्सपासून आणि त्याला तुम्ही स्वतःचा बनवा. तर हे बघा मामा अर्थचे लिपस्टिकचे 7 शेड्सचे तुम्ही पूर्ण आठवड्यात दर दिवशी लावू शकता. तर इथे बघा मी मामा अर्थचा हा लिपस्टिक यूज करते आणि या लिपस्टिकचं नाव आहे नंबर 6 कॅफे लॅटे न्यूड. तर इथे बघा ह्याचा शेड असा आहे आणि हे आपण कमी जास्त सुद्धा करू शकतो. तर हे बघा मी आता लावती आहे. तर इथे बघा ह्या लिपस्टिकचा शेड काही असा आहे आणि या लिपस्टिकचा नंबर जसं मी तुम्हाला बोलली 06 कॅफे लॅटे न्यूड. तर आता बघा मी इथे मामा अर्थचं लिपस्टिकचं सेकंड शेड तुम्हाला दाखवते, ज्याचं नाव आहे लिची पिंक. तर आता मी तुम्हाला दाखवते इथे अप्लाय करून. हे बघा, तर इथे बघा हा शेड असा काही दिसतो लिची पिंक. तर इथे बघा तुम्हाला आता मी हे टेस्ट करून दाखवते आहे लिपस्टिक्स. तर हे तुम्हाला लवकरच कळेल आहे. बघा आता मी सगळे लिपस्टिकचे 7 शेड्स लावून घेतले आहेत. तर या प्रोडक्टचा कुपन कोड आहे SK2023, ज्याचा वापर करून तुम्ही मामा अर्थच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये आणि ॲप्लिकेशनमध्ये फ्लॅट 20% डिस्काउंट घेऊ शकता. मला मामा अर्थचे प्रोडक्ट तर आवडतातच, कारण की जेव्हा पण आपण ते प्रोडक्ट परचेस करतो ते लिंक करतं एका वेबसाईटनी, ज्याचं इनिशिएटिव्ह आहे 2025 पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लांट करणार. तुम्हाला तर माहीतच आहे मामा अर्थचे सर्व प्रोडक्ट्स ॲमेझॉन, नायका आणि फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहे, पण आता ते तुमच्या नियरबाय स्टोर्समध्ये सुद्धा मिळतात. तर तुम्हाला जर मामा अर्थचे प्रोडक्ट्स तुमच्या नियरबाय स्टोर्समध्ये मिळणार तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. कुठे चाललात आता तुम्ही? कुठे चाललात आज? आज आम्ही फिरायला चाललो. कुठे कुठे जाणार आहे ते माहिती पडेल. आणि आज सगळे घरातले सगळे चाललेत ना फिरायला? आज मी आपल्या फॅमिलीला आणि तुम्हा सर्वांना पण एक वेगळा एक्सपिरियन्स देणार आहे. जे राजा महाराजा जसे ट्रॅव्हल करायचे ना, तसा अनुभव मी आता आपल्या सर्वांना देणार आहे. एकाने त्या साईडून बसायचं, एकाने या साईडून बसायचं. आज मी पाठी बसायचं काय कार्यक्रम, मी पाठी का बसतो आज? तू पाठी बसतो आज. हां, जरा पाठी पण बसून बघायला पाहिजे ना कसं वाटतं. बसू पाठी, टेकून बस. तर आता आम्ही चाललो नरिमन पॉईंटला. नरिमन पॉईंट मरीन ड्राईव्हला चाललो आहे. पोचल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू की काय प्रोग्राम केला आणि मी काय प्लॅन केला आहे फॅमिलीसाठी. जे मी प्लॅन केलं आहे ना ते तसं तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी प्लॅन करू शकता. आणि काय बजेट होतो आहे, किती कॉस्टिंग होतं आहे आणि हे सर्व आम्ही तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये दाखवू. म्हणजे एक चांगला काहीतरी अनुभव आम्हालाही मिळणार आहे आणि ते आम्ही तुमच्याशीही शेअर करणार आहे. पोचायला आपल्याला 1 तास लागेल वाटतं. काहीतरी दाखवायचं आहे की विक्रोलीमध्ये ना ते झाडं किती सुंदर दिसतात बघ बाहेर. ते बघ दिसाले. आता पुढे जाऊन ना एकदम पुढे आणि इकडे बघा. आणि तुम्ही लोकेशन विचारली, लोकेशन कुठची आहे तर विक्रोलीला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे टुवर्ड्स घाटकोपर. म्हणजे आता आपण ऑलमोस्ट घाटकोपरच्या ब्रिजला हे होणार आहे, हायवेला किंवा स्काय वॉकला किंवा काय म्हणू शकतो. हा घाटकोपरचा ते लेफ्ट राईट मारला की घाटकोपरला आपण जातो. तर इकडे सर्व एकदम सुंदर सुंदर झाडं आहेत. एकदम असं वाटेल ना इकडे जर फोटो काढलेत ना तुम्ही येऊन तर असं वाटेल बाहेर गावी आला असं वाटेल तुम्ही. बस दिसली का? दिसली.
त्या बसमध्ये मी लास्ट टाइम आलो होतो ना, इन्क्वायरी करायला आलेलो. बसलेला इन्क्वायरी करता करता मी बसलो. आता आपल्या राईट साईडला मरीन ड्राईव्ह आहे ना भाई सर्व. भाई तुम्हाला माहिती असेल हे सर्व. आता जी पार्टी राईड दाखवली त्याच्यापेक्षा भारी राईडमध्ये तुम्हाला एक एक्सपिरियन्स येणार आहे. ठीक आहे, ऑलमोस्ट पोहोचू. किती मिनटं, 1 मिनटं राहिली आहेत. आणि किती वाजलेत बघा, 5:30 वाजले संध्याकाळी. त्यांना जोर कैरी. तुला जे पाहिजे ते घे. मला काय पाहिजे? 60 रुपये. हे छान वाटतं ना. हा, काय नाही घेतलं आम्ही. काजल का उभी आहे बस. वेळ आहे ना गाडीला. तर बघा ही युगो राईड्स आहे. चल बस काजल बस. मम्मी आणि ते पुढे बसलेत ना. ठीक आहे या बसलो बाबा बस. आता मम्मीचा बघूया मम्मी एक्सप्रेशन काय देते ते. काहीतरी वेगळंच वाटतंय ना. ओपन ह्याच्यामध्ये बसल्यासारखं वाटतंय ना. तुम्हाला एक्सपिरियन्स देतो. ही गाडी आहे कसली. होय, काय कळत नाही. रिव्हर्स बघ कशी घेते गाडी. पहले 2 जन को पिकअप करना है. वो ट्रीडेंट के बरोबर सामने हम लोग उतरे थे. हे बघा हा ट्रीडेंट हॉटेल आहे ना मोठा. आणि यांना आम्ही कुठे पकडला ते ओबेरॉयच्या जरा ट्रीडेंटच्या पुढे ना. भाई लेफ्ट में ही रखना थोड़ा सा. ये हे बघा बरोबर आता ट्रीडेंटच्या समोर आलो. आणि मम्मी कुठे आहे हे बघा आली. महाराजा गाडीमध्ये बसणार आहे. बसा. कशी वाटते गाडी. मस्त आहे. ठीक आहे, हे पकड काजल. हे चलो भाई. गाडी का मोठी गाडी का ना. ही मोठीच आहे ना गाडी. जरा उलटे तुम्ही उलटे बसले आहे आणि आम्ही सरळ बसलोय है ना. बाकी सर्व बघू. आम्ही बघू. हा कसं वाटतं काजल. मस्त वाटतंय ना, हलते मस्त. आणि ही इलेक्ट्रिक गाडी आहे. हा काय. हां, आता ह्याच्यात राईड्स आहे 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये ना. हा. तर आपण 500 वाली राईड घेतली आहे. हो का? हाँ अशी सरळ नेणार. भाई किधर से लेने वाले हो. हाँ प्लाझा हॉटेलपासून. हे मस्त वाटते. मस्त वाटतंय. असं वाटतं महाराजा राजा लोक बसले है ना. मम्मी लग्न बिग्न असेल तर ह्यांना बुक केलं तर चांगलं आहे ना. लागतंय. भाई कसं वाटतंय. साहेबांची मी चालत गेलो असतो. मस्त ना. आता सर्व आपल्याला बघतात आहे आजूबाजूला. असं कसं हे नवीन आहे ना. हे आपली राईडचा यू टर्न झालेला आहे. गाडी बघायची फिरली. मस्त. एक एक्सपिरियन्स मला तुम्हाला द्यायचं होतं है ना. लय भारी आहे. फोटो काढून हां उतरल्यावर आपण फोटो पण काढूया काय याच्यावर. हा काय सर्वांचं. भाई ये 5 बजे से कभी तक चालू रहती है. 12 बजे तक और सब डेज. म्हणजे 7 दिवस चालू राहते. संध्याकाळी 5 पासून चालू होत्या. म्हणून मी मम्मीला आणि सर्व काजलला भाईला ह्या टायमाला घेऊन आलो. म्हणजे आपण सर्व बघू शकतो आजूबाजूला. बघ मस्त ना. आणि एक वेगळा अनुभव येतो काहीतरी आहे ना. मस्त वाटतं पण. इतर गाडीपेक्षा या गाडीमध्ये लय मजा आली. मजा येते. हे टुरिस्ट सारखं वाटतं काहीतरी आहे ना. आणि हे बघ सर्व बाजूला त्यांनी लॅम्प पण लावले. तो दिसतंय. हे बघ आपण जेव्हा आलो होतो ना तर बरोबर या इकडे उतरलो होतो ना. इकडून मग आपण तुम्ही लोक आता दोघं इकडे बसला होतात है ना. आता ही गाडी कुठेपर्यंत लागते. समोरपर्यंत लागते. म्हणजे आपलं राईड बोललं की ना 10 मिनिटाचा राईड आहे ना.
हे बघ, हे चौक दिसलं कसलं तर, मुरली देवधर चौक. आणि इकडे त्यांच्या गाड्या लागल्या आहेत बाई, एक तिकडे पण गाडी आहे, अशा 2-2 गाड्या लागलेल्या आहेत. ही गाडी नाही मिळाली तुम्हाला. गाडीची सीट बीट बघ कशी भाई आहे बघा, है ना. मस्त आहे. हे सर्व आउट. काय बोलते? अजून एक गाडी गेली पाहिजे. आता तुम्हाला वेगवेगळ्या गाडी दाखवू आम्ही. मस्त वाटतंय. अँडला आली गाडी. आता ही टर्न मारते पाचशे. पोलीस चौकीपासून टर्न मारलं. आणि तुला एक सांगायचं आहे की मला ना आपले एक सबस्क्रायबर भेटले होते, ते या पोलीसमध्ये पण आपले सबस्क्रायबर आहेत. आहेत का? हां, त्यांनी बोललं होतं तुम्ही या, आम्ही तुम्हाला पिझ्झाची पार्टी देऊ. हो. गाडी थांबली नाही, आता गेलो असतो तिकडे. काय बोलू सेल्फीमध्ये? हां, चला पूर्ण राईड आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. 5:56 आले. आता गाडी कुठे थांबते आपण बघूया. बाई, कसं वाटलं एक्सपिरियन्स? मस्त वाटला. नवीन एक्सपिरियन्स काहीतरी बघितलं आम्ही. हो गया, हो गया. चलो चलो चलो. मला गाडी दाखवते पहिले त्यांची. मस्त ना गाडी. भाई कभी से चालू हुआ? 1 साल हो गया. गाडी तर लय मस्त आहे. किंवा ती गाडी त्यात बसायचं आहे. हा, बसायचं आहे. बसायचं आहे. वरती बस. ती भाई कुठे पण लागते माहिती का? इथे लागते ती गेटवे ऑफ इंडियाला लागते. हां, त्याचे चार्जेस काहीतरी 150 रुपये एक आहे. मग एवढं लांब जायला लागते. हो. परत गेटवे उलटा होणार ना भाई. नाही, बसूया काहीतरी. आणि त्यांना अनुभव तर मी दाखवलाच होता ना. हा. तुम्हाला पण आलाच असेल ना, काय परत बसायचं आहे. हे बघ, ही इलेक्ट्रिक व्हॅन आहे दिसती. मोटर लावली. चला आता आपला मोटर, आपली पायाची मोटर चालू आता. आता पायाची मोटर चालू कर. आता कुठे चालली? वरलीला. ताईच्या घरी. मी पुढे बसतो. हा, बस. आता आपल्याला सांगायचं आहे की आपण पण असं ताईकडे जातो नाही ना. तर आता मरीनपासून वर्ली नाका भाई कितना किलोमीटर आहे हे? यहाँ से लगभग 8 किलोमीटर. 8 किलोमीटर. हा. आणि जे मम्मीच्या हातात पिशवी आहे त्याच्यात गिफ्ट्स आहेत ना. गिफ्ट आहे का? दाखवते गिफ्ट. नको. नको, सरप्राईज. हा, सरप्राईज राहू दे. तसे आपण दाखवलेलं आहे. दाखवले आहे काय? हा. ताईची साडी वगैरे दाखवलेली, बाबूचा पण दाखवलाय. आता गर्दी बघा, संडे आहे ना, माणसांची गर्दी बघा केवढी आहे. आणि सनसेट पण होतो तिकडे बघा. तर ती कशी राईड्स आहे ना, उभो राईड्स होतं ना. आवडली तुम्हाला? असे आपले 4 जण आले ना तर ते 500 रुपये टाकायला काय वाटत नाही ना. किंवा कपल लोक पण असे बसू शकतात त्याच्यावरती. कपल का फॅमिली पूर्ण असे 4 माणसं म्हणजे पैसे वसूल झाले आमचे चौघांचे 500 रुपयात. नवीन एक्सपिरियन्स होता काय. हां, कसं बसून चांगलं वाटलं ना ते. आणि असं ओपनमध्ये फिरा. आणि त्याच्या अशीच चांगला अनुभव त्या बसमध्ये माहिती आहे मम्मी. हा. जर तुम्हाला असाच अनुभव घ्यायचा असेल ना, जर 500 रुपये जास्त वाटत असतील ना, हा. तर ती गेटवे ऑफ इंडियापासून बस निघते हा. जी मी दाखवली ना, ती 150 रुपयात त्याचा अनुभव चांगला येतो काजल. आणि ती 1 तास चालते. हे 500 रुपयात 10 मिनटं चालतं. फरक आहे. पण गो मंदिर आहे ना मम्मी, बघितलं काय? सर्वांनी पाया पडला काय महालक्ष्मी मंदिरला? काजल पाया पड. इकडून असे बाहेर येतात आहे ना. आणि इथे आपल्या लेफ्ट साईडला बघा हाजी अली दर्गा आहे ना. क्राऊड बघा केवढी. संडे ना, मग संडे तर सर्व आज गर्दीत भाई आहे ना. आणि इकडे सर्व काम चालू आहे बघा. आम्ही आता चाललो घरी. बाय बाय. आमचं जेवण झालेलं आहे बाहेरच. तर तिथं बघा फॅमिली ट्रिप करून आम्ही घरी आलो आहे. आणि व्यवस्थित सर्व झालं. आणि आमची दिल बघा. दिलं तोंड दाखव.
जेवली तू? जेवली आता भूक लागली तुम्हाला? नाही नाही ना? तू? आता झोपणार नाही बाय बाय गुड नाईट